पाय दुखायला लागला होता, प्रचंड पाय दुखत होता. मी तसा चालत होतो आणि कसा तरी म्हणजे ढकलत स्वतःला, म्हणजे खूप जण आसपास जे जात होते बाईकवाले ते थांबायचे की बाबाजी कम से कम आपका सामान दे दो हम लेके जाते. म्हटलं मेरा बोझ मुझे ही उठाना है. माई इतकी सुंदर व्यवस्था करते तुमची, ते म्हणजे ना मन भरून येतं त्या ठिकाणी. जेव्हा आपण हे बघतो ना, आपल्याला लाज वाटायला लागते की अरे माई एवढी काळजी घेते आपली. काल रात्री म्हटलं मला स्पष्ट ऐकू आलं की आज्ञाचक्रावर लक्ष दे. म्हटलं हे काय आहे? मग मला झोपच नाही आली. मग मी नामस्मरण करत बसलो. पण महाराजांना म्हटलं की मला एवढंच तुम्ही सांगितलंय तर पुढचं तरी काहीतरी सांगा ना, मी करू काय? आणि त्याचं तुम्ही उत्तर मला आज इथं देताय. तर त्यांनी सांगितलं काही काही गोष्टी पूर्वनियोजित असतात, म्हणूनच आपली भेट झाली. तिथून पुढे नामनपूर म्हणून गाव आहे, तिथं आलो. तर तिथं मुकेश वैष्णव म्हणून एक वाटेत एक, म्हणजे नंतर मला नाव कळलं त्याचं. घरातून हाक आली की चाय पालो, बाबाजी चाय पालो. तर आणि वाजले होते तो तर 12:30 पाऊण झाला होता. तर त्याला मी विनंती केली की अभी चाय नहीं, भोजन चाहिए, तो हम आगे जाते, कुछ बात नहीं आगे जाओ. आणि आम्ही एक 10 पावलं गेलो आणि मागून तो परत पळत आला. गलती हो गई, गलती हो गई. म्हटलं क्या हुआ? आप मेरे यहाँ ही भोजन पालो. तर मग मग आत गेलो. मग त्याची पत्नी होती, त्यांनी बनवायला घेतलं. तर तो म्हणाला मुझसे गलती हो गई, आप भोजन मांग रहे थे, मैंने बोला आगे जाओ, तो ये गलती हो गई. तर म्हटलं ऐसे कुछ नहीं है, हम आगे जाते. पण नाही, थांबवलं त्यांनी मग. आणि मग तो बोलत होता की तो स्वतः कुठल्या तरी हॉटेलमध्ये शेफ वगैरे होता, काम करायचा. आणि त्या क्षणाला तो काहीच काम करत नव्हता, काहीही हे नव्हतं. तर तो म्हणाला माझ्याकडे काही धन नाहीये, पण माझी इच्छा खूप आहे की परिक्रमावासींसाठी काहीतरी करावं. हे सगळं जेवण झाल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं हो. तर ते एवढं म्हणजे गिल्ट फील आला की अरे बापरे, हा याचं स्वतःचं जे जेवणाचं आहे ते आपल्याला देतोय ते. मग काही बोललो नाही आम्ही. तर त्यांनी परत चहा दिला, ते घेऊन पुढे निघालो. फक्त त्याचा मी नंबर घेऊन ठेवला, त्याचा फोटो घेऊन ठेवला. आणि मग इकडे आल्यावर मी त्याला जे काही जीपे बरोबर. केलं की आपल्याला असं आपल्याकडनं जेवढं जाणवतं ना करता येईल की तेवढं आपण एवढी करावं. मोठी सेवा तो करतोय. बरोबर. आणि मग जाताना पुढे निघालो तर एक संजय गिरी महाराज म्हणून भेटले. ते महाराष्ट्रातले आहेत. तर त्यांनी पण फार सुंदर सांगितलं. नर्मदा मैयाची परिक्रमा करणं हे सामान्य माणसाचं काम नाही. आणि जी व्यक्ती मैयाची परिक्रमा करेल त्याला त्या सर्व प्रकारचं ज्ञान प्राप्त होईल, अनुभूती येईल. मा नर्मदाजी आजही कलियुगामध्ये साक्षात दर्शन देते प्रत्येक परिक्रमावासीला. प्रत्येकाला देते, पण जो ओळखील तो ओळखतो. सगळेच त्याची ओळख करू शकत नाही. तर त्यांची मी ती क्लिप घेऊन ठेवली की त्यांनी परिक्रमेविषयीच, म्हणजे आपल्याला जे वाटतं ना की कशी परिक्रमा करावी, का, त्याचं त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. उत्तम सांगितलं. मग त्यांचे आशीर्वाद घेतले आणि तिथून पुढे निघालो आम्ही. बागदी संगम म्हणून आहे, भैरव आश्रम आहे, तिथं थांबलो. तिथून मग पुढे निघालो. तर त्याच्यानंतर परशुराम संस्कृत पाठशाळेचा एक आश्रम आहे. त्यांनी सांगितलं, म्हणजे दुपारी साधारण 4:30-5ची वेळ होती की कुछ तो ले लो. मग त्यांनी छोटासा भालभोग दिला. म्हटलं चाय भी हो गया है पी के, कितना चाय पियेंगे. मग खायला त्यांनी थोडंसं दिलं. तिथून पुढे निघालो. ते साधारण 5:30-6ला नेमावरला पोहोचलो. मग नेमावरला मला आकर्षण होतं म्हणजे परत थोरल्या महाराजांची तिथं पादुका आहेत. तर ते बघायचं होतं. चिन्मय चिन्मय आश्रम आहे तो. तिथं गेलो. तिथं यांच्या पुस्तकात मी वाचलं होतं, कुंटे काकांच्या किंवा आचार्य उदयनजी आचार्यांच्या, की गाडगीळ महाराज म्हणून, घनश्याम गाडगीळ महाराज म्हणून होऊन गेले. ते तेव्हा होते. आता ते ब्रह्मलीन झाले. मुळात विश्वनाथ महाराज म्हणून त्यांनी ते स्थापन केला होता. मग पुढे गाडगीळ महाराज ते बघायचे. आता विठ्ठल महाराज म्हणून त्यांचं पुढचं हे तिथं करतायत. फार सुंदर मंदिर आहे. मग तिथं त्यांना परवानगी घेतली. म्हटलं इथं पारायण करू का सकाळी? ते म्हणाले राहा ना, हरकत नाही. मग रात्री तिथं सगळं अंघोळ आटोपल्यावर, पूजन हे ते झाल्यावर रात्री 8-8:30ला तिथं सगळे जमतात. इव्हन गावकरी येतात. आणि तिथं गोंदवलेकर महाराजांची, म्हणजे गोंदवल्याला जी उपासना चालते दैनंदिनीत, ती तिथं फॉलो होते. तर रात्री गोंदवलेकर महाराजांची पदं सगळं, म्हणजे त्यांनी पुस्तिका दिल्या आम्हाला. आणि फार सुंदर तिथं म्हटलं, फार छान वाटलं. मग सकाळी मंदिरामध्ये पारायण हे ते केलं.
आणि मग ते म्हणाले आता जेवून जा, प्रसाद घेऊन जा. मग 12:30-1ला त्यांनी जेवायला वाढलं. तर मग तिथून पुढे निघालो. तर ते फार म्हणजे नेमावर जे ठिकाण आहे ना, ते म्हणजे मग तिथं सिद्धेश्वर म्हणून जे मंदिर आहे महादेवाचं, त्याचंही दर्शन घेतलं. ते नर्मदा माईचं नाभिस्थान समजतात नेमावरला. त्यामुळे त्या ठिकाणाचं महत्त्व प्रचंड आहे. म्हणजे जसं म्हणतात की नर्मदा माईचं मुख आहे ते समुद्रामध्ये आहे, हृदय जे आहे ते शूलपाणीला आहे, इथं नाभी आहे आणि चरण जे आहेत ते अमरकंटकला आहे. तर फार सुंदर आहे नेमावर जे ठिकाण आहे, विलक्षण ठिकाण आहे. मग तिथून दुपारी पुढे आलो तर तुरनाल म्हणून एक गाव आहे. तिथं परशुराम आश्रम आहे, परशुराम मंदिर पण आहे. आणि तिथंच जवळ स्वतः परशुरामांनी वडिलांचं पिंडदान केलेलं तिथं पात्रामध्ये आहे पुढे, पण आता पाणी होतं त्यामुळे आम्हाला बघता नाही आलं. म्हणजे तिथं ते पिंड म्हणजे दगडी पिंड तिथं म्हणजे ते तिथले गावकरी त्याला लड्डू म्हणतात की वो परशुराम जी के लड्डू आहे वहाँ पर. आणि ते फार सुंदर मंदिर आहे. परशुरामांची मूर्ती आहे, अप्रतिम शिवमंदिर आहे. आणि रात्री पुजारी आरतीला आले. पुजाऱ्यांच्या 2-3 मुली होत्या. इतकं सुंदर म्हणत होत्या. म्हणजे नर्मदाष्टक झालं, वेगवेगळ्या गायत्री त्यांनी म्हटल्या, वेगवेगळी स्तोत्र म्हटली, फार सुंदर म्हटली. तर फार छान वाटलं ते ऐकून तिथं. आणि आश्रमही सुंदर आहे. म्हणजे बेसिक सगळ्या म्हणजे आपल्या ज्या सोयी त्या आहेतच. आणि घाट इतका सुंदर आहे. माईचा घाट फार अप्रतिम आहे तिथं. म्हणजे जाऊन ते असं वाटलं की इथून मी त्या यांना म्हटलं पण त्या बाबाजींना की इथून म्हटलं जावंसंच वाटत नाही. तर मला म्हणे रहो ना फिर क्यों जा रहे हो. म्हटलं नाही ऐसे नाही, टाइम का है, आगे जाना है. कुठलं नाव सांगितलं तुरनाल. तुरणा तुरनाल नेमावरच्या पुढे ते आहे. नेमावरच्या पुढे. कारण कसं असतं तिथलं चालताना ना थोडा वेग कमी होतो आपला. एरवी आपण इकडे खूप फास्ट जाऊ शकतो. एक तर पाठीवर वजन असतं आपल्या. मग एरवी आपण वजन उचलणं किंवा व्यायामशाळेत काही वजन आपण उचलणं ते आपण 2-3 मिनिटं घेत असतो किंवा काही हे करत असतो. सतत तुमच्या पाठीवर घेऊन दिवसभर आणि रस्त्यांचं म्हणजे ते वेगवेगळे टेरेन्स आहेत. सरफेस सगळे वेगवेगळे आहेत. वर खाली पाणी, चिखल कशातून तुम्ही चालता. तर ते नंतर पाठ बोलायला लागते तुमची. पण मग नंतर आता की ह्यातलं आपण हे नसतं आणलं तरी चाललं असतं असं काही. असं काही काही वाटलं ना मला. मी पॉवर बँक घेतली होती. तर ती 20ची घेतली होती. तर ती जवळजवळ त्याचं अर्धा किलो वजन होतं. ती मी देऊन टाकली एकाला. एक टॉर्च होती ती जवळजवळ 200 ग्रॅमचं वजन होतं. ती देऊन टाकली. थंडीसाठी काही हँड ग्लोव्ज म्हणजे काही काही वस्तू मी देऊन टाकल्या की नको याची गरजही नाही आहे मला. पॉवर बँक हवी कशाला म्हटलं. ते आपली असं वाटलं होतं कधी मोबाईल लागला, कारण सगळीकडे इलेक्ट्रिसिटी तिथं अवेलेबल नाही होत आश्रमांमध्ये. पण त्याची गरज नाही आहे. नंतर लक्षात आलं की काही गरज नाही त्या गोष्टींची. म्हणजे आता जे जातील त्यांना हे हो. मार्गदर्शन. की नका काही फार सामान घेऊ, जितकं कमी तितकं म्हणूनच चांगलं. पूर्वी काहीच घ्यायचं नव्हतं ना. मोबाईल नव्हता तर प्रश्नच नव्हता. ह्या सगळ्या प्रवासामध्ये सगळ्यात खडतर टप्पा तुम्हाला कुठला वाटला, जो खूप अवघड गेला? च्यवन ऋषींच्या इकडनं मी जेव्हा पुढे गेलो याला जयंती माताला जाण्यासाठी, तो मधला टप्पा खूप अवघड वाटला. पूर्ण चढ आहे? पूर्ण चढ डोंगरावर, वर खाली वर खाली वर खाली. अच्छा. आणि दगड गोटे आणि काहीही नाही तिथं. म्हणजे तिथं मोबाईलला सुद्धा रेंज येत नाही, काहीच नाही तिथं. तर तो जरा अवघड वाटला, खूप हे होता. बाकी कसं होतं काही ठिकाणी अवघड नाही म्हणता येणार, पण शेतांमधनं पाणी सोडलेलं असतं आणि चिखल खूप असतो आणि त्या चिखलातनं चालताना ना ती कसरत करायला लागते की पाय घसरायची एवढी भीती. एका हातात दंड असतो, कमंडलू आणि पाठीवर वजन, ते सगळं घेऊन ती कसरत करत त्या चिखलातनं चालणं. आणि अक्षरशः पाय रुततात तुमचे, चिखलामध्ये पूर्ण जातात. ते परत काढा, परत चाला. मग ते संपलं की परत बांधावर चाला. आणि तोपर्यंत काय होतं, सँडलला सगळा चिखल चिकटतो आणि हेवी होतात सँडल. तर ते त्रास होतात. मग ते पुढे तुम्ही साफ करता, त्याच्यावर आणि मग मार्ग कपडे निघतो. वगैरे खराब होत असतील ते धुवून वगैरे वाळत कुठे आता टाकायचे? होतं ना, मग काही वेळेला रात्री किंवा दुपारी जेव्हा वेळ मिळेल हां. तेव्हा कपडे धुवायचे. मग काही वेळेला समजा ओले राहिले तर ते साधारण पिळायचे होतील तेवढे आणि मग बॅगवर बांधायचे हां. की चालताना ते सुकते. सुकतात, कारण ऊन खूप असतं दिवसात. तर त्याच्यात ते मॅनेज होतं, म्हणजे नाही असं नाही. टोपी वगैरे ठेवली ती डोक्यावर, पांढरी टोपी किंवा पांढरी असं. टोपी घेतली होती ऊन उन्हाची, असतं. कारण ऊन कडक आणि आपल्याला सवय नाहीये. म्हणजे काही काही जे मी शेतकरी महाराष्ट्रातले सुद्धा बघितले, वारकरी पंथाचे खूप लोक बघितले. तर ते कसे म्हणजे ते सांगायचे आम्ही रानात, ते रान म्हणतात, आम्ही रानात काम करतो, मळ्यावर काम करतो, आम्हाला नाही ऊन लागत.
तर ते काही न घेता सुद्धा चालत होते. पण म्हटलं पहिलं प्रोटेक्शन, जर ऊन लागलं, आजारी पडलो तर मग काहीच उपयोग नाही होणार. आणि हीट, भयंकर हीट आहे. म्हणजे नोव्हेंबरमध्ये सुद्धा हीट खूप होती. म्हणजे आता तर काय टेरिफिक हीट असेल तिथं. कारण एमपीतले लोक सांगतात आता सुद्धा की ते दुपारी म्हणजे 10:30-11 नंतर बाहेर नाही पडत, ते 4 पर्यंत, 4च्या नंतर बाहेर पडतात. एवढी हीट असते, म्हणजे आपण सहनच नाही करू शकणार. करोन माफी म्हणून गाव आहे, तिथं करुणाधाम आश्रमात गेलो होतो. त्यांनी बोलवलं, मग तिथं भोजन प्रसाद मिळाला. आणि पुढे सिलकंठेश्वर आणि नीलकंठेश्वर म्हणून ठिकाण आहेत या नावाची. तर तिथून सिलकंठेश्वर बरंच म्हणजे लांब आहे. आणि जाताना आम्ही रस्ता चुकलो, परत इकडे तिकडे. तर पोचायला जवळजवळ 6:30 पावणे 7 झाले आश्रमात, सिलकंठला पोचायला. आणि जाऊन सगळं चिखल वगैरे खूप लागला होता, तर जाऊन आंघोळ केली पटकन. तर ते महंत तिथं रागवले खूप, की तुम्ही बाहेर भटकता आणि वेळेवर येत नाही. आणि मग म्हणजे ते खूप बोलले की जेवायला आम्ही पंक्ती किती हे करणार. चुपचाप खालच्या मानेने त्यांच्याकडे बसलो, ते काय देईल ते जेवून घेतलं. म्हटलं चूक आपली आहे, काही बोलायचं नाही. आणि मग हरकत नाही. मग नंतर मग त्यांचा जो असिस्टंट होता तो येऊन आमच्याशी बोलत होता की इतना नहीं गुस्सा करना चाहिए था, परिक्रमावासी. म्हटलं छोड दो. मग तिथून पुढे सकाळी लवकर उठून नीलकंठेश्वरला गेलो. नीलकंठेश्वर फार सुंदर आहे. तिथं कोलार नदीचा संगम आहे. आणि त्या दिवशी काहीतरी होतं, अमावस्या का काहीतरी होती त्या दिवशी, तर त्यामुळे प्रचंड गर्दी होती. ते स्थानिक लोक मैयाला फार मानतात आणि अशा विशेष दिवशी म्हणजे पौर्णिमा, अमावस्या, अमावस्या. याला ते माईवर स्नानासाठी येतात. खूप गर्दी असते. तर नीलकंठेश्वर फार सुंदर आहे, शिवमंदिर आहे. आणि त्याच्या मागच्या बाजूला दत्तगुरूंचं एक फार सुंदर मंदिर, म्हणजे दुर्लक्षित मंदिर आहे, पण अप्रतिम मूर्ती, म्हणजे काळ्या ह्याच्यातली, फार सुंदर ठिकाण आहे. म्हणजे ते एक दर्शन तिथं झालं. ती संगम बघितलं तुम्ही? संगम खूप लांब होता, म्हणजे त्यासाठी मैयातनं बोटीनी जायला लागतं. अच्छा. मग ते आपण क्रॉस नाही करू शकत. हा. मग तिथं जाता नाही आलं. हा. मग ती आलेली पण कोलार नदी पण मोठी आहे असं म्हणतात. हो, खूप मोठी आहे, साईडने आलेली. तर ते वरून आपल्याला दिसते. म्हणजे तो जो जवळ एक अर्धा 1 किलोमीटरवर लांब आतमध्ये तो म्हणजे बेटासारखा आहे संगम. आणि सगळे गावकरी बोटीनी तिथं जात होते आणि तिथं जाऊन स्नान आणि हे करत होते. पण ती परिक्रमावासीला जे नियम येतात त्यात जाता नाही येत अशा ठिकाणांना आपल्याला. पण म्हणजे पुढे तुम्हाला कुठेतरी कोलार नदी क्रॉस करावी लागली असेल. हा, मग ती पुढे मग चालताना ब्रिजवरनं आपण इतर ज्या नद्या असतात ना त्या क्रॉस करू शकतो. फक्त काळजी घ्यायची. म्हणजे माझं एका ठिकाणी झालं होतं, म्हणजे मी रस्ता चुकलो होतो. आणि तर मला एका दुकानदाराने म्हणजे काय म्हणता येईल, छोटा फेरीवाला एक बाई बसली होती काहीतरी विकायला. तिने सांगितलं, बाबाजी कहाँ जा रहे हो, वहाँ मत जाओ, वहाँ आप परिक्रमा भंग हो जाएगी आपकी. म्हणजे तो ब्रिज होता आणि मला माहित नाही की ही मैया आहे म्हणून. मग तिने रस्ता दाखवला, मग दुसऱ्या रस्त्याने मी बाजूनी गेलो. पण ते आपल्याला हे करतात, त्याही लोकांना माहित असतं. आणि मैया परीक्षा घेते असं म्हणतात. एकदा तरी परीक्षा ती घेतेच पूर्ण परिक्रमेत. तसं काही आला तुम्हाला तसा अनुभव? पुढे काही एक अनुभव आला ना, मग सांगतो काय झालं ते हळूहळू होत. तिथून बाबरी आश्रमात आलो. तिथं मी सांगितलं की ते महंत स्वतः भिक्षा मागून आणतात, सदाव्रत मग करून जेवतो आपण. आणि तिथून मी पुढे निघालो. रेवगावला चित्रकूट आश्रम आहे. तर तिथं जाताना माझा उजवा पाय दुखायला लागला. तर मी म्हटलं काय चालण्याने होत असेल, की मी दुर्लक्ष केलं. तसाच चालत होतो. आणि मग अवली घाटला गेलो. अवली घाटला फार सुंदर आहे. अवली घाट, तिथं साईबाबांच्या मंदिराचा आश्रम आहे. आणि महंत पण फार म्हणजे प्रेमाने करतात आणि फार छान मार्गदर्शन करतात. तर तिथं मुक्काम केला, साधना आहे ते केली. आणि मग तिथून पुढे निघालो. पण माझा पाय ठणकायला लागला होता, पण मी दुर्लक्ष करून चालत होतो म्हणजे. आणि साधारण पुढे मी पुढे पिली करार म्हणून करुणाश्रम आश्रम आहे, करुणाधाम आश्रम. तिथं भोजन घेऊन आम्ही बुधनीच्या याला आलो. बुधनी मोठं शहर आहे. तर तिथून साधारण आम्ही पुढे आलो तर 10 किलोमीटर बुधनी होतं सिटी. तर चालत चालत पुढे आलो. बुधनी सिटीमध्ये आलो तर माझ्याबरोबर परिक्रमावासी होते, जोशी म्हणून. त्यांची बॅग तुटली होती, जो बेल्ट हे होता तो आम्हाला रिपेअर करायचा होता. म्हणून आम्ही मग दुकानं शोधली, कुठे कुठे गेलो. तर ती सगळी रिपेअर करून घेतली काढून. तर ते व्हायला जवळजवळ 3-3:30 झाले, 4. मग बुधनीतनं पुढचं ठिकाण पण परत लांब होतं जायचं. पण आम्ही निघालो चालत. आम्हाला एकाने सांगितलं, या रस्त्याने तुम्ही पुढे गेलात की जंगल सुरू होईल, त्याच्या अगोदर एक शिवमंदिर आहे.
तर तिथं तुम्हाला मुक्काम करता येईल. ते जवळजवळ एक 5-6 किलोमीटरवर होतं आणि 4 वाजले होते जवळजवळ. तर आम्ही पुढे गेलो. 5:30 पर्यंत आम्ही तिथं पोहोचलो. 5:30 पावणे 6 पर्यंत. पण ते साधू महाराज होते, त्यांनी सांगितलं इथं नाही राहता येणार तुम्हाला, की मी सुद्धा इथं राहत नाही, कारण इथं प्राणी येतात. मी बंद करून इकडनं मी सगळं ते कंपाऊंडच मी बंद करतोय आणि मी निघून जातोय. मी तुम्हाला इथं राहू देणार नाही. तर म्हटलं मग पुढे आम्ही काय करू, कुठे जाऊ? तर ते म्हणाले तुम्ही इथून पुढे जा. पुढे काही वस्ती आहे तिथं विचारा. तर पुढे गेलो चालत आणि म्हणजे काळोख व्हायला लागला होता 6 आणि त्या दिवसात काळोख जरा लवकर होतो. तर एक अगदी गरीब वस्ती होती म्हणजे म्हणजे काय म्हणता येईल अगदी आपल्या इथल्या भाषेत म्हणजे लोअर याची वस्ती. तर तिथं 1-2 ठिकाणी पहिलं विचारलं की इकडे आम्हाला राहू द्याल का? तर त्यांनी नाही सांगितलं. मग तसंच पुढे थोडं गेलं चालत. तर एक म्हणजे वयस्कर दादाजी एक उभे होते, त्यांना विचारलं. तर ते आनंदाने म्हणाले, "हां, हां, आइये, आइये." तर मग त्यांच्या आतमध्ये गेलो तिथं घराच्या इथं. तर बाहेर असा ओटा होता. त्यांना म्हटलं, "आम्ही ओट्यावर राहतो. काही हरकत नाही. पाणी कुठे असेल तर दाखवा फक्त." तर ते म्हणे, "नहीं, नहीं, आप बाहर क्यों रुकेंगे?" ते आम्हाला आत खोलीमध्ये घेऊन गेले. मग नंतर मग त्यांनी लगेच चहा आणला, चहा दिला. आत खोलीत बसवलं. एवढ्यात त्या माताजी, दादी त्या पण बाहेर जाऊन कुठेतरी आल्या. मग त्यांची 2 मुलं, सुना ते आले. मग त्यांना एवढा आनंद झाला की आम्ही तिथं थांबलोय म्हणून. मग त्या बाईंनी तर सांगितलं की ऐसा करो आप, म्हणजे त्यांचं जे देवघर होतं ज्या खोलीत, ते म्हणे आप इधर रुको. म्हणजे ते न मागता ते मिळत होतं. म्हणजे विचार आला आतमध्ये सगळं बसल्यावर की हां, नंतर मग जेवायला त्या दादींनी येऊन विचारलं की जेवायला तुमच्यासाठी काय करू? म्हटलं नहीं, नहीं ऐसे नहीं. आप जो पाएंगे वही हमको दे दो. कुछ अलग सा नहीं करना है. सिर्फ मी आपलं माझ्या पद्धतीने दिलं की लेकिन मैं ना शाकाहारी हूँ. ते नाही हम भी शाकाहारी है. तर ठीक आहे म्हटलं चलो. आणि मग त्यांनी जेवायला अतिशय खुसखुशीत रोट्या झाड ज्या कधी आयुष्यात खाल्ल्या नव्हत्या. अशा भाजी, कारल्याचं लोणचं दिलं खायला आणि और रोटीला म्हटलं हम ज्यादा नहीं खाते. खाल्लं ते आणि ते होईस्तोवर त्या माताजी परत एका थाळीमध्ये मुगाची खिचडी, त्याच्यावर दूध घातलेलं आणि त्याच्यावर साखर घातलेली. तर ते म्हणाले हमारी इतनी ये है, आज नहीं तो मैं और कुछ बना सकती थी. म्हटलं नाही नाही ये भी बहुत हो गया हमारे लिए. मग ते त्या 2 थाळ्या आणल्या होत्या. तर माझ्याबरोबर दुसरे परिक्रमावासी पण होते. म्हटलं हम ये आधा आधा ले लेंगे, ये आधा आप ले लो. एकच थाळी ती घेतली आणि तिथं थांबलो. मग त्यांनी छान ते म्हणजे देवघर बघितलं त्यांचं. आम्हाला सांगितलं तुम्हीच आरती करा इथं. मग तिथं आरती केली आणि एक तर म्हणजे किती मग पटकन मान देतात ना म्हणजे खूप आपल्याला. म्हणजे आणि क्षणार्ध राहतो. म्हणजे मी म्हणजे कोण ओळख ना काही पाळख ओळख काही ना नाही आणि इतकं मोठं करायची संधी आपल्याला म्हणजे किती मन मोठं असेल ना त्यांचं. पेक्षा म्हणजे तुम्ही जे परीक्षा म्हणतात ना, मी एक तास दीड तासापूर्वी आम्हाला वाटलं होतं की आपल्याला राहायला तरी कुठे जागा मिळते की नाही. मिळते, हो. की आता अंधार पडलाय, काही दिसत नाही, कुठे जायचं. आणि 1.5 तासाच्या आत माई इतकी सुंदर व्यवस्था करते तुमची. म्हणजे ते म्हणजे ना मन भरून येतं त्या ठिकाणी. जेव्हा आपण हे बघतो ना, की आपल्याला लाज वाटायला लागते की अरे माई एवढी काळजी घेते आपली. आणि त्या दिवशी तिथं सगळं छान आटोपलं. मी अगदी शांत आहे. दादाजी पण आमच्याच खोलीत झोपले होते. झोप लागली शांतपणे आणि साधारण 3-3:30ला ना, 3:30ला असा वेळ नाही आठवत. एक मला दृष्टांत झाला, जो आजपर्यंत आयुष्यात कधीही झाला नव्हता. मुळात मी कुठल्याच या अंधश्रद्धांवर विश्वास नाही ठेवत. की पहिल्यांदा असं झालं आणि मला स्पष्ट ऐकू आलं की आज्ञाचक्रावर लक्ष दे. मग मी खडबडून जागा झालो. घड्याळात बघितलं तर 3:30 वाजले होते आणि मग मला झोप येईना आणि मला ते कळलंही नाही की आज्ञाचक्रावर लक्ष दे म्हणजे काय. कारण आम्ही जी उपासना करतो त्यात आम्ही कुठेच काही करत नाही. म्हणजे ना आम्हाला चक्र माहिती आहेत ना काही. जे काय आहे ते शक्ती तिचं ती करत असते. कारण काही अशाही पद्धती आहेत की जे एक एक चक्रावर फोकस करतात असं. तर याचं ज्ञान मला काहीही नाही. म्हटलं हे काय आहे. मग मला झोपच नाही आली. मग मी नामस्मरण करत बसलो. पण महाराजांना म्हटलं की मला एवढंच तुम्ही सांगितलंय तर पुढचं तरी काहीतरी सांगा ना, मी करू काय. ते सोडून दिलं. आज्ञाचक्र तेही माहिती नाही तर काय हां, करणार. तर करू काय म्हणजे मी. मग मी तो विषय तिथं ठेवला. 5 वाजता दादाजी उठले, त्यांनी चहा दिला
आणि ते म्हणाले पाणी इथं लेट येतं, 8:30-9ला पाणी येतं. आम्ही विचार केला की म्हटलं लिमिटेड पाणी, इथं आपण आंघोळीला नाही थांबायचं. तिथून त्यांना विचारलं पुढची ठिकाणं कुठे काय, तर बांद्रा भान म्हणून ठिकाण आहे पुढे. ते जवळजवळ तिथून 15-1 किलोमीटर आहे. तर आम्ही लवकर 6:30ला सूर्योदय झाला होता, बाहेर पडलो. चालत चालत बांद्रा भानला पोहोचलो. तर पोचायला जवळजवळ 10:30 झाले आम्हाला. कारण मध्ये एक हायवे लागला, तिथं ट्रॅफिक खूप होता आणि तिथं खूप सांभाळून मग चालायला लागतं तिथं. बांद्रा भानला 10:30ला पोहोचलो तर छान सुंदर घाट आहे बांधलेला. मग एक धर्मशाळा होती, म्हणजे ती काय म्हणता येईल म्हणजे दुर्लक्षित धर्मशाळा होती. कोणीच नव्हतं, कचरा पडलेला होता काय. मग आम्ही थोडं झाडून असं साईडला केलं, बरोबर एक जण होते. मग तिथं स्नान करून आलो घाटावर आणि मग रोजची साधना सगळं म्हणेस्तोवर श्रीपादांची पोथी ते वाचेस्तोवर जवळजवळ आम्हाला 12:30 पाऊण झालं. तर म्हटलं आज आता जेवण नाही मिळालं तरी चालेल, आपल्याला काय त्याचं हे नाही. साधना झाली आहे, मेन आंघोळ झाली आहे, सगळं आटोपलं आहे, पुढे निघू. तिथून पुढे चालायला सुरुवात केली. साधारण एक 2 किलोमीटरवर गेलो. कमलापती म्हणून एक आश्रम लागला, पण ते तिथं ना फक्त रात्रीची भोजन व्यवस्था आहे तिथं, दिवसा देत नाहीत. पण त्याने आम्हाला सांगितलं तुम्ही थांबा. आणि त्या दिवशी तिथं बसनी एक परिक्रमावासींचा ग्रुप येणार होता आणि त्यांच्यासाठी काहीतरी त्यांनी ते स्पेशली ऑर्डर दिलं होतं म्हणून भोजन होतं. त्याने आम्हाला थांबवलं, पण म्हणजे थोडा लेट होईल, हरकत नाही म्हटलं. थांबलो. त्यांनी जवळजवळ 1:30-1:45ला बोलवलं. तर ते परिक्रमावासी पण ते ग्रुप आला होता, त्यांच्यासाठी आचारी ते सगळी व्यवस्था झाली होती. आणि जेवायला पूर्ण पंचपक्वान्नांचं जेवण हो. म्हणजे जेव्हा तुम्ही अपेक्षा काही करत नाही ना, तिथं तुम्हाला सहज मिळतं. म्हणजे आम्ही ठरवलं की आपली साधना झाली ना, की नाही मिळालं तरी चालेल, पुढे जाऊ, कुठेतरी काहीतरी मिळेल. तर एवढी काळजी घेतली जाते, ते म्हणजे फार विलक्षण वाटलं. आणि मग तेव्हा ना पण पाय दुखायला लागला होता, प्रचंड पाय दुखत होता. मी तसाच चालत होतो आणि तिथून पुढे शहागंज म्हणून गाव आहे, तिथलं ठिकाण होतं. तर शहागंजला साधारण मी शहागंजच्या अलीकडे म्हणजे तिथं कमान आहे मोठी त्या गावाची लावलेली आणि नावाची. तर त्याच्या अलीकडेच पाय दुखत होता. तर माझ्या मनात विचार आला, अरे या सँडल घालून चालतोय ना, कदाचित त्यांनी पाय दुखतायत. जर बूट घेतले असते स्पोर्ट्स शूज तर बरं झालं असतं. हा विचार आला मनात. ती कमान क्रॉस केली, पुढे गेलो तर आतमध्ये एक डाव्या साईडला असं दुकानासारखं होतं. त्या माणसाने हाक मारली, बाबाजी इधर आओ. तर गेलो तिथं. मग त्यांनी काही प्रसाद म्हणजे बालभोगासारखा प्रसाद बांधून दिला आणि मला म्हणाला की यहाँ ना कुछ हमने जूते रखे, आपको चाहिए तो ले लो इसमें से. तर मी त्याला म्हटलं अरे बापरे, म्हटलं 5 मिनट पहले मैंने सोचा था कि अगर शूज मिलेंगे तो अच्छा रहेगा, लेकिन मैंने गलती किया. म्हटलं मैंने शूज नहीं मांगना चाहिए था, क्या करूँ मैं. पण तिथं माझ्या साईजचा एक नव्हता, म्हणजे मग मी नाही घेतला शूज तो. तिथून पुढे शहागंजला चालत तीरावर घाट आहे, तिथं आश्रमात सीडी आश्रम आहे, तिथं गेलो. फार सुंदर आश्रम आहे. मग परत जाऊन मैयाचं स्नान सगळं आटपून आलो. तिथं बरेच परिक्रमावासी होते, जवळजवळ 10-15 जण होते राहिलेले त्या दिवशी. पण व्यवस्था फार उत्तम व्यवस्था, म्हणजे फार काळजी घेतात आणि प्रेमाने वाढतात. मग गेल्या गेल्या चहाच त्या माताजींनी आणून दिला, अप्रतिम चहा हो, आलं दूध घातलेला, वा वा वा. कारण चहाचा म्हणजे ते शौकीन आहे मी, की मला चहा सगळीकडे सतत वेगवेगळा चहा प्यावासा वाटतो. तर तो चहा तिथं मिळाला. म्हटलं क्या बात. मी माताजींना त्या म्हटलं ऐसा चहा आज तक नाही पिया म्हटलं नाही. आणि काही नाही, मग सगळं आटोपलं, जेवण झालं, झोपलो. सकाळी उठलो, सगळे परिक्रमावासी बाकीचे काही काही निघून गेले. तर एक परिक्रमावासी समोर थांबले होते आणि एक साधू महाराज थांबले होते. म्हणजे ते साधू महाराज काही काही उगाचच काहीतरी कारण नसलेलं बोलत होते, म्हणजे ते दुर्लक्ष केलं. आणि हे जे समोर एक व्यक्ती बसली होती, तर माझ्या बाजूच्या एका परिक्रमावासींनी त्यांना विचारलं, बाबाजी आप कहाँ से. तर ते म्हणाले मैं ओरिसा से हूँ, भुवनेश्वर से. तर मग ते म्हटल्यावर मग त्यांनी त्या परिक्रमावासींनी त्याला कुठलं तरी हिंदी गाणं का कुठलं तरी जे ओरियातलं गाणं आहे ते विचारलं. मग ते म्हणे नाही नाही वो मैं नहीं देखता. पूर्वी ना मला माझ्या बॉसनी इंग्लिश योगी कथामृत दिलं होतं वाचायला. ही गोष्ट होती 90-95 सालची. आणि ते पुस्तक असं आहे ना की ते परत मॅग्नेटिझम आहे त्या पुस्तकामध्ये. मी एकदा वाचलं, दोनदा वाचलं, तीनदा वाचलं, असं 25-30 वेळेला वाचून काढलं. आणि मग त्याची ना ओढ वाटायला लागली होती त्याची. तर म्हणून मला त्यातली काही माहिती होती. म्हणून मी त्यांना विचारलं की भुवनेश्वरला तिथं जगन्नाथपुरीला युक्तेश्वर महाराजांचा
आश्रम आहे तो आहे का तुम्ही तिथं? ते म्हणाले आपको कैसे मालूम? मग त्यांनी मला सांगितलं की युक्तेश्वर गिरीजी होते, त्यांच्या शिष्याच्या शिष्याकडनं यांना क्रियायोगाची दीक्षा 30 वर्षापूर्वी मिळाली होती. आणि तेव्हाच त्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुला पुढे परिक्रमेला जायचं आहे नर्मदा. तर त्यांनी सांगितलं, तेव्हा मला काही कळलंच नाही नर्मदा काय, कारण ते तिकडे ओरिसामध्ये आहे. आणि ही त्यांची आता दुसरी परिक्रमा चालू आहे आणि ती पण मोठी, 3 वर्ष 3 महिन्याची. तर एक पूर्ण झाली आणि दुसऱ्या परिक्रमेत ते होते इथं. आणि मग त्यांनी मला सांगितलं की आप क्या करते हो? तर म्हटलं सांगावं की नाही सांगावं, आपण उघडपणे बोलत पण नाही. तर मग त्यांना सांगितलं असं असं शक्तिपाताचं हे केलंय. मग त्यांनी सांगितलं की बसवलं की तिथं तो परत एक साधू होता, तो येऊन डिस्टर्ब करायला लागला. ते मला घेऊन माईच्या किनाऱ्यावर गेले. तिथं एका ठिकाणी आम्ही बसलो आणि त्यांनी तिथं मला सांगितलं की आप आज्ञाचक्र पर यहाँ नजर ये करो. आणि म्हटलं आज्ञाचक्र कहाँ पर आहे? तर त्यांनी सांगितलं 2 भुवयांच्या आतमध्ये 1 इंच मागे ती जी जागा आहे तिथं लक्ष एकाग्र करून नामस्मरण करायचं. आणि ते करताना विचार असा करायचा की मूलाधार जे चक्र आहे, सगळ्यात पहिलं बेसचं चक्र आपलं, अथर्व शीर्षात आपण म्हणतो, तर तिथून शक्तीचा प्रवाह वर इथपर्यंत येतोय ही कल्पना करायची आणि नामस्मरण करायचं. ते म्हणाले सुरुवातीला तुम्ही प्रॅक्टिस करून बघा आणि करताना हळूहळू ती इतकी तुम्हाला हे व्हायला लागेल की रस्त्याने चालताना पण तुमच्याकडनं ती सहज होत जाईल. मी हे ऐकून अवाक झालो. त्यांना म्हटलं काल रात्री म्हटलं मला दृष्टांतात कळलं की आज्ञाचक्रावर लक्ष दे म्हणजे काय, आणि त्याचं तुम्ही उत्तर मला आज इथं देताय. तर त्यांनी सांगितलं काही काही गोष्टी पूर्वनियोजित असतात, म्हणूनच आपली भेट झाली. तर म्हणजे मी हादरलो होतो माहितीये काय सांगायचं तर. म्हणजे तो विलक्षण अनुभव होता. हो, केवढी ना महाराजांची कृपा, महाराजांची म्हणजे कृपा. त्यांनीच प्रश्न त्यांनी घातले, तो- उत्तरही त्यांनीच दिलं. मी ते कल्पना केली तरी माझ्या अंगावर काटा येतो माहिती. हो. पूर्ण म्हणजे वेगळं हे होतं. आणि ऋषितुल्य व्यक्तिमत्व, म्हणजे त्यांचाही फोटो मी घेतलाय, तिथं आहे. म्हणजे परत गाठ होईल माहिती नाही. माहिती, बरोबर. तर तिथून म्हणजे मी त्या काय म्हणता येईल त्या वेगळ्याच आनंदामध्ये मी आनंद. तिथून बाहेर पडलो की काहीतरी आपल्याला मिळालं. मिळालं. पण मग पुढे पायाचा त्रास जास्त वाढला. हा, मग तिथून शहागंजून निघालो तरी मला पाय भयंकर ठणकत होता. तिथून हातनोराला आलो. मग तिथं भोजन प्रसाद घेतला. तर तिथले महंत स्वतः पाठीत इतके वृद्ध आणि वाकलेले आहेत, पण स्वतः सगळं वाढत होते परिक्रमावासींना. म्हणजे आश्चर्य वाटतं खरोखर. म्हणजे एवढी शारीरिक हे असून ते सेवा करतात. पण परत एकच गोष्ट, ते ना सगळेजण म्हणजे आपणही हे लक्षात ठेवायचं की आपण मोठे नाही होत, आपण आहोत तिथंच आहेत आपली जागा. माई आहे म्हणून आपल्याला किंमत आहे. एकदा तुम्ही तिथून बाहेर आलात की कोणी कुत्र सुद्धा विचारणार नाही, कारण आपली योग्यताच नाही ना ते. बरोबर. मग कारण तिथं ना मग ते सगळे नमस्कार करतात, हे म्हणजे तो करतात. मान आपला नसून परिक्रमा करतोय करतो म्हणून त्याचा त्याचा. मान आहे. पण काय होतं काही वेळेला तो अहंकार आपल्याला ना हो. वाटायला लागतो. हो, अरे बरोबर. हा नमस्कार करतोय, तो नमस्कार करतोय. पण मनात कुठेतरी लाज वाटते की अरे आपली नाही लायकी नाही आणि हे लोक नमस्कार करतायत, यांना काय माहिती मी शहरामध्ये काय करतो. हं. सरदार नगर म्हणून गाव आहे, तिथं आलो. तिथं विचारलं की त्यांनी सांगितलं जानकी आश्रम म्हणून आहे, श्रीराम जानकी आश्रम, तिथं जा. तिथं गेलो पण तिथं कोणीच नव्हतं. मग काय माहीत नाही त्या दिवशी. आश्रम माईच्या किनाऱ्यावर आहे, सुंदर आहे. एक व्यक्ती फक्त रामायण वाचत बसलो होतं, बाकी कोणीही नव्हतं. तर आम्ही थोडा वेळ तिथं थांबलो, मग तिथून पुढे निघालो. तर किनारा म्हणजे अतिशय सुंदर. माईचा जो किनारा आहे ना, हा 2-3 ठिकाणी अनुभव आला की इतकं सुंदर आहे ना, त्या किनाऱ्यावरनं चालताना आपण वेगळ्या जगात असतो. असं वाटतं इथून हलूच नाही. म्हणजे काही ठिकाणी तर मी 1.5-1.5, 2-2 तास बसून राहिलो. आणि करायचं काय, तर प्रवाह जो वाहतोय माईचा तिच्याकडे फक्त बघायचं. आणि शांतता आहे फक्त, की कुठे पक्षी आहेत, कुठे लांब कोणतरी होडीतनं कोण माणूस चाललाय. पण त्या वेगळ्या फिलिंग्स आहेत कम्प्लिटली. म्हणजे ती जी शांतता आणि ती जी ऊर्जा आहे ना, ती अशी शब्दात वर्णनच नाही करतायत खरं सांगायचं तर. ते पण फार वेगळं आहे. मेडिटेशनच आहे एक ते प्रकारचं. एक मेडिटेशन आहे की शांत बसून फक्त तुमचे सगळे प्रवाह विचार बघा. थांबतात आणि तुम्ही थांबतात. फक्त त्या ठिकाणी त्या क्षणी प्रेझेंट असता. करेक्ट, बरोबर आहे. आणि मौनात
जास्त हे आहे ना, हो ना. जास्त मजा आहे. स्वतःशी स्वतः संवाद संवाद आपण आहे. करू संवाद शकतो. आहे. तेच तर मेडिटेशन म्हणून तर होतं छान. पण कसं आहे हो की हे जे म्हणजे हे आपली तेवढी योग्यता नाही आपल्याला माहिती असतं, कारण आपलं लाईफ आपल्याला माहिती आहे. आपण इकडे बरोबर आहे. कसं हे करतोय, डील करतोय, काय करतोय. म्हणजे या मार्गात केवळ भक्ती मार्ग होतो म्हणून योग्यता नसताना पण महाराज या गोष्टी देत आहेत, देत आहेत आपल्याला, करून घेत आहेत. करून घेत आहेत. हम्म, हम्म. म्हणजे ते लहान मुलाला असं आपण उचलून म्हणतो ना राजा सोन्या, तसं आहे ते होतं माहितीये. माईच्या किनाऱ्यावर ऊर्जा एवढी आहे ना की एक तर टेक्निकली जर आपण बघितलं ना तर पोल्युशन नाही आहे जे आपण इथं आहे. म्हणजे श्वासच एवढा मोकळा वाटतो तिथं घेताना. ऑक्सिजन लेवल प्रचंड हाय आहे तिथली. मग एवढं चालून सुद्धा रात्रीनं मी समजा 7ला तिथं कंपल्सरी 7ला जेवण असतं सगळीकडे आश्रमांमध्ये. 7ला जेवायचं, 8-8:30ला सगळे निजानीज होते. ते मला ना 12:30-1ला जाग यायची की झोप पुरी व्हायची 5 तासात. मग एवढं 22-25 किलोमीटर चालून सुद्धा इथं जर आपण 20-22 किलोमीटर चाललो आणि दुसऱ्या दिवशी आपण म्हटलं तर एनर्जी येणार नाही तेवढी. पण ऑक्सिजन लेवल प्रचंड ऑक्सिजन आहे. म्हणजे तुम्ही ना खूप लवकर रिकवर होता तिथं. फार सुंदर वाटतं. तर मग तिथं भारकच्छला गेलो. फार सुंदर माईचा घाट आहे तिथं. सगळं साधनं आहे ती केली आणि मग तिथून त्या दिवशी सकाळी पहाटे म्हणजे मला दत्तजयंतीचा सप्ताहाचं हे सुरू करायचं होतं. त्यामुळे मी जवळ 2:30लाच उठलो. सगळं अंघोळे आटपून सगळं आटोपलं आणि कारण का लवकर उठायला लागलं, जिथं आम्हाला राहायला दिलं होतं तिथं लाईटच नव्हते. फक्त एक मिणमिणा बल्ब एका ठिकाणी होता. तर मग तिथं जाऊन बसू, कारण नंतर म्हटलं उठलं तर बाकीचेही तिथं येऊन बसतील आणि होणार नाही. पण मग लवकर उठलो, बसलो तिथं, वाचन सुरू केलं, सगळं छान झालं सगळं. वाटेत एक जण वाटेनी म्हणजे पायवाट होती आणि बाजूला एक असं छोटंसं टपरीसारखं बांधलेलं होतं आणि एक साधू महाराज होते. त्यांनी सकाळी बालभोगला बोलवलं की या. त्यांनी ते म्हणले होतोय बसा तुम्ही. त्यांनी गरम गरम पोहे बनवले, चहा दिला आणि नंतर त्यांनी ना फार सुंदर भजन म्हटलं, है तेरे आधार नर्मदे है तेरे आधार. तर मी त्यांना विनंती केली की तुम्ही परत म्हणाल का, मी मोबाईलवर रेकॉर्ड करतो. मग ते केलं, पण फार अप्रतिम आणि ते रॉ ह्याच्यामध्ये की निसर्गाच्या वातावरणात आणि अप्रतिम त्यांनी म्हटलं. ते रेकॉर्ड करून घेतलं. म्हणजे एक वेगळीच काय म्हणता येईल, व्यक्तिमत्व एक वेगळंच बघायला मिळालं. म्हणजे असं उंच 6-6.5 फूट मोठ्या मिशा, म्हणजे अशा म्हणजे ते धारासिंग कसा होता तशी मोठी म्हणजे बलदंड देह, मोठ्या मिशा अशा आणि फार सुंदर म्हणत होते. पण म्हणजे एवढं मोठं व्यक्तिमत्व बघून आपण घाबरू, पण एकदम पोलाईट आणि बोलायला एकदम प्रेमळ. फार सुंदर होतं. है तेरे आधार नरब दे हैं तेरे आधार मुक्ति मनोहर मंगलकारी लीलांबर है मगर सवारी रूप अनूप भयहारी नरब दे हैं तेरे आधार शंभु लोक से धारा आई मेकल पर्वत तीर्थ बनाई अमरकंठ कीर्ति जग छाई खूब जय जयकार नरब दे हैं तेरे आधार. तिथून पुढे ब्राह्मणवाडा म्हणून एक गाव आहे, तर तिथं जात होतो. पण मला पाय चालणं अशक्य झालं होतं. म्हणजे गोगलगाईच्या स्पीडनी चालत चालत म्हणजे बरोबरचे काही परिक्रमा असतील ते पण पुढे निघून गेले होते. तर मी जवळजवळ 1-1:30ला त्या आश्रमात पोहोचलो तिथं. तर बजरंगदासजी महाराज म्हणून परत मोठी विभूती आहे खूप, ते होते. ते स्वतः वाढत होते आणि जेवण हे ते झालं. मग तिथं आराम केला. मग त्यांनी पण विचारलं क्या हो रहा है. म्हटलं पाव बहुत दर्द कर रहा है. तर मग ते म्हणले ठीक आहे अभी क्या करेंगे. म्हटलं है ना बात सही आहे. मग जेवून मग तिथून मी पुढे निघालो. तर एक 17वन म्हणून गाव आहे, मध्ये लागलं. तर मी तिथून म्हणजे एक दुकान होतं, एक माताजी होत्या त्याच्यात. त्यांनी विचारलं चाय पालोगे. म्हटलं नाही मैं आगे जा रहा हूँ. तर त्यांनी पण त्या बाई बाहेर आल्या आणि माझ्याशी बोलल्या. मला म्हणाल्या यहाँ एक बहुत बड़े बाबाजी है, उनका दर्शन पालो. तर म्हटलं ठीक आहे चलो ना. तर त्यांनी मागच्या बाजूला घेऊन गेले. तर तिथं जवळजवळ 95-96 वर्षाचे अतिवृद्ध पाठीमध्ये पूर्ण वाकलेले बाबा बालकदास महाराज म्हणून आहेत. ते गेली 30 वर्ष परिक्रमेतच आहेत. म्हणजे एक झाली की दुसरी 3.5 वर्ष असे ते त्यांची चालली आहे.
मग त्यांच्याशी बोललो. मग ते जेवत होते. मग त्यांनी त्यांच्या जेवणातलं मला काढून दिलं, "ये लो प्रसाद." मग जेवलो त्यांच्याबरोबर आणि काही त्यांनी सांगितलं, काही काही काय कर, काय हे कर. दर्शन घेतलं आणि मग तिथून पुढे, पण पुढे चालताना ना अक्षरशः गोगलगाईचा स्पीड आला होता, कारण पाय प्रचंड सुजला पण मग होता. मध्ये कुठे ट्रीटमेंट घेण्यासाठी काहीच दवा- नव्हतं, कारण काहीच पूर्ण खेडेगावमध्ये काहीच नाही कुठे काही. म्हणजे आयुर्वेदिक किंवा त्यांचं जडीबुटी वगैरे नाही, असलं पण नाही. काहीच नाही. त्या माताजींनी विचारलं कि एक तेल है मेरे पास, लगाओगे क्या? म्हटलं बहुत दर्द हो रहा है, मेरे पास भी एक क्रीम था वो लगाया. मग त्यांनी ते तेल दिलं, लावून बघितलं, पण त्यांनी काही तसं झालं नाही. तिथून म्हणजे कसं तरी करत, म्हणजे डुमर नावाचं गाव साधारण पोचलो दुपारी. तिथं त्यांनी भोजन प्रसाद दिला आणि कसा तरी म्हणजे ढकलत स्वतःला, म्हणजे खूप जण आसपास जे जात होते बाईकवाले ते थांबायचे की बाबाजी आप बैठ लो गाड़ी पे. हाँ. म्हटलं नाही, मेरे को करने है तो चल के. मग ते विचारायचे की निदान कम से कम आपका सामान दे दो, हम लेके जाते. म्हटलं मेरा बोझ मुझे ही उठाना है. तर ते करत मी पुढे गेलो आणि घाट पिपरिया म्हणून एक राम जानकी आश्रम आहे. खूप मोठा आश्रम आहे आणि अतिशय सुंदर आश्रम आहे. तिथं विचारलं की राहता येईल का? तर म्हणे राहा ना, हरकत नाही. मग सगळं राहिलं कसं तरी, जाऊन सगळं लांब लांब होते सगळे वॉशरूम जे होत्या त्या केल्या मॅनेज कसं तरी. रात्री आरती सगळं दिलं, मग त्यांनी जेवण दिलं. परत सकाळी लवकर मी उठलो साधारण रोजच्याप्रमाणे 4-4:30ला. तर मला माझा उजवा पाय हलवताच येत नव्हता. अरे म्हटलं आता तर ही मोठी पंचायत झाली. कालपर्यंत आपण निदान चालू शकत होतो, आज पाय मूच नाही होते आणि प्रचंड सुजला, म्हणजे पोटरी सुजली, पाऊल सुजलं, सगळं एकदम एवढं झालं. आता म्हटलं चालणं अशक्य आहे. माईची तिथं बसून, माईचा किनाराच होता समोर. मनापासून प्रार्थना केली की इथं या 8 ठिकाणी मी बसलोय, मला माहिती नाही इथून मी पुढे कसं जाऊ, काय करू, तर तू व्यवस्था कर, मी तुला शरण आलोय पूर्णपणे. तर मग सगळं आटोपलं, बाहेर आलो बॅग घेऊन. त्यांना विचारलं की इधर कुछ गाडी कुछ मिलेगी क्या? तर त्यांनी यहाँ कुछ नाही आहे. तर एक पुजारी त्यांचा होता त्या मंदिरातला, तिथले जे व्यवस्थापक होते त्यांनी त्याला विचारलं की आप इनको आगे छोड़ सकते हो क्या? तो म्हणाला नाही नाही, मुझे नहीं जाना है. तर मग ते त्याला रागवले की नाही नाही, इनको छोड़ दो. मग मग त्या कसं तरी त्या बाईकवर बसलो मी. बाईकवरनं मांगरोल म्हणून गाव आहे त्याच्या बस स्टॉपवर सोडलं आणि तिथून तो म्हणाला बस मिळेल तुम्हाला, तिथून तुम्ही बरेल म्हणून गाव आहे तिकडे जा. कारण मग असं ठरलं की ते मला व्यवस्थापक पण म्हणाले तुम्हाला जर काही उपचार हवे असतील तर इथं कुठेच मिळणार नाहीत, तुम्हाला जबलपूरला जायला लागेल. तर म्हटलं ठीक आहे, मी करतो व्यवस्था, बघतो आता कसं होईल ते. मांगरोलला तिथं त्या बसमध्ये बसलो, बरेलला उतरलो तर समोर दुसरी बस उभी होती. तर एकाने मला विचारलं की आपको कहाँ जाना है? म्हटलं मुझे जबलपुर जाना है. तर म्हणलं यहाँ से डायरेक्ट बस जो है वो दोपहर को 2 बजे आणि वाजले होते सकाळचे 8:30. म्हटलं मी इतने देर नहीं रुकूंगा, फिर कैसे जा सकता हूँ? तर त्यांनी सांगितलं आता एक 10 मिनिटात राजमार्ग म्हणून ठिकाण आहे, त्या गावाला जाणारी बस आहे. तर म्हटलं चालेल ना. मग त्या माणसानीच माझं सामान उचललं, त्या बसमध्ये नेऊन ठेवलं. मी कसा तरी दंड होता ते एका पायावर उड्या मारत तिथं गेलो. त्यांनी बसमध्ये बसवलं आणि ती बस निघाली. आणि आणखीन एक मजेदार एक काय माहिती आहे का, आपल्याकडे कसं आपल्याला सवय आहे की सगळे तिकीटं वगैरे प्रिंटेड असतात, रेट ठरलेले आहेत. मध्य प्रदेशात तसं नाही आहे. ती ठेकेदारांना बस व्यवस्था दिलेली आहे. मग कंडक्टर सांगेल तो रेट. अच्छा. कारण लोक घासाघीस करतात. मी म्हटलं घासाघीस, रेटवर नाही, हा तिकीट. म्हटलं हा काय प्रकार आहे? मग त्या कंडक्टरने मला विचारलं आप परिक्रमावासी हो ना? हाँ. तो आप 100 रुपये दे दो सिर्फ. तिकीट किती होतं माहीत नाही मला. 100 रुपये दिले. त्याला म्हटलं राजमार्ग जाना है. हाँ. म्हटलं आप बताओ, मुझे कुछ पता नहीं है. आप चिंता मत करो बाबाजी, मैं छोडूंगा. मग राजमार्ग आलं जवळजवळ 1-2 तासांनी. त्यांनीच मला उतरवलं, बॅग घेतली सगळं. समोर एक जबलपूरची बस उभी होती. त्या कंडक्टरला सांगितलं ये बाबाजी को लेके जाना है. मग त्या कंडक्टरनी माझं सामान घेतलं, नेऊन ठेवलं, माझ्या हाताला धरलं. तर त्याला म्हटलं 1 मिनिट जरा, एक बाजूला टपरी होती, कारण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. तर मग एक ते हल्दीरामचे 2 पाकिटं घेतली, एक चहा घेतला आणि बसमध्ये बसलो जबलपूरच्या. तर जबलपूर जवळजवळ 4-4:30ला येणार होतं. आलं ते जबलपूर. तर त्यांनी त्या बसवाल्यानी जबलपूरच्या अलीकडेच सोडून दिलं, म्हणजे सिटीमध्ये नाही गेला तो, आउटस्कर्टला सोडलं. आता म्हटलं काय करायचं, उतरलो मी. एक रिक्षावाला आला, त्याला म्हटलं मला जबलपूरला ग्वारी घाटला जायचं आहे, तिथं कुठल्या तरी आश्रमात सोड. तो तयारच नाही यायला. एक रिक्षावाला लांबून बघत होता
तो आला, कहाँ जाना है बाबाजी? म्हटलं ऐसे ऐसे जाना है, बैठो. मग तो घेऊन गेला. तर मग ग्वारीघाटला कुठे, तर त्यांनी गीताधाम म्हणून एक ठिकाण आहे जिथं श्रीकृष्णाचं मोठं मंदिर आहे आणि पूर्ण गीतेची उपासना केली जाते. आणि तो दिवस दुसरा दिवस होता, तो गीता जयंतीचा होता. तर तिथं राहायला मिळालं. त्या व्यवस्थापकांना विचारलं की मैं परिक्रमावासी हूँ, ऐसे ऐसे पाँव की तकलीफ है, तो क्या कर सकते हैं? तो ते म्हणाले जबलपुर में इधर डॉक्टर कामदार करके बहुत बड़े ऑर्थोपेडिक सर्जन है, बहुत बड़े, उनका नाम है. तर त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे मोठं. आणि तो दिवस होता नेमका रविवार, तर त्यामुळे काहीच होणार नव्हतं. मी संध्याकाळी पोहोचलो तेव्हा, ते म्हणजे संध्याकाळी ट्रीटमेंट मिळणं अशक्य होतं. एक तर सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, भूक तर लागली होती. तो दिवस परीक्षेचा होता आणि त्यांनी मला जागा दिली राहायला, ती पहिल्या मजल्यावरची दिली. कारण त्या दिवशी जबलपूरचं टेम्परेचर 12 झालं होतं, थंड. तर ते म्हणाले उघड्यावर नका झोपू, तुम्ही वर खोलीत झोपा. पण ते पायाने ते कसरत करत वर जायचं आणि खाली यायचं, ते फार अवघड होतं, पण ते झालं. तर मी त्यांना विचारलं की भोजन प्रसादी कितने बजे रहेंगी? तर ते म्हणाले की ऐसे कुछ टाईम नाही आहे, 8:30-9 बजे घंटा बजेगी तब आ जाओ. तर मी सगळं माझं आटोपलं, आंघोळ तशीच केली बाजूला, सगळं आरती नित्यक्रम झाला आणि 7-7:30ला मी खालती उतरलो. मग एक तर भूक भयंकर लागली होती. जाऊन श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं, फार सुंदर मंदिर आहे. आणि बाहेर पारावर येऊन बसलो, प्रचंड थंडी होती. आणि मग ते काही पुजारी तिथले शेकोटी पेटवून गप्पा मारत बसले होते. मग तिथं गेलो तर त्यांना राग आला, हा कोण आमच्यात येऊन बसतोय. मग त्यांना जस्ट मग ते विचारलं की डॉक्टर कुठले, काय. मग तिथून आलो, पारावर बसून राहिलो. आता म्हटलं भूक लागली आहे कधी. काय झालं होतं, साधारण 7-7:30ला जेवायची सवय झाली होती. कुठे ना कुठेतरी आश्रमात गेलं की तुम्हाला खायला मिळायचं. आणि त्या दिवशी पूर्ण उपास घडला होता, म्हणजे फक्त ते हल्दीरामचे 2 पाकिटं त्याच्यावर. आणि मला पेनकिलर घ्यायची होती आणि खाणं तर मस्त होतं मला. काही मग तसंच एक पाकिट थोडंसं एक राहिलेलं होतं, ते खाल्लं आणि गोळी घेतली आणि बसलो. असं करत करत शेवटी 9-9:30ला ती घंटा वाजली एकदाची. मग आतमध्ये त्यांनी बोलवलं जेवायला. आणि मग गेल्यावर आमच्या समोर त्यांनी ती सगळी आमटी हे ते बनवली, त्या ह्याने रोट्या होत्या, वाढलं जेवायला. म्हणजे मला तर प्रचंड भूक लागली होती. फार म्हणजे काय म्हणता येईल, त्याची चव अप्रतिम होती. कारण ते बाकीचे माझ्यावर बसले होते, ते म्हणे आज बहुत तीखा हो गया है. म्हटलं बिलकुल नहीं तीखा हो गया. आप कहाँ से हो? म्हटलं महाराष्ट्र से. हाँ, तो मैंने महाराष्ट्र के लोग बहुत तीखा खाते हैं. म्हटलं मैंने अलग सुना है की आप लोग ज़्यादा तीखा खाते हैं. अशी बोलणे. त्याविषयी मला काही तिखट बिकट लागलं नाही. जेवलो, आलो वर, परत हे केलं आणि सकाळी उठून कसं तरी सगळं आटोपलं. मी मला लवकर झोप नव्हतीच रात्री, कारण पाय दुखत होता. लवकर उठलो, आटोपलं सगळं आणि परत प्रार्थना केली माईची की म्हटलं आता जबलपूरमध्ये तर आणून ठेवलं आहेस, पुढचं कसं काय, मला ट्रीटमेंट नाही ते काय मिळणार. मग मोबाईल काढला, नेटवरनं शोधलं जामदारांचं हॉस्पिटल. तर ते ज्या आश्रमात मी गीताधामला राहिलो होतो तिथून 9 किलोमीटरवर होतं. मग फोन केला मी हॉस्पिटलला, तर लागला फोनला केली. कारण असे फोन लगेच लागत पण नाहीत. त्या दिवशी लागला. ऑपरेटरशी बोललो, त्यांनी सांगितलं या 8:30ला या तुम्ही, साधारण 9पर्यंत डॉक्टर येतील. म्हटलं वा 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 ठीक आहे, आ राहू. कसा तरी लंगडत बाहेर आलो आश्रमाच्या, गेटच्या बाहेर आलो. एक रिक्षा येताना दिसली. म्हटलं वा वा वा. तो रिक्षावाला बघत निघून गेला पुढे. आता म्हटलं काय करायचं, कसं जायचं. परत माईची प्रार्थना केली. एक स्कूटरवाला आला आणि तो येऊन थांबला. म्हणाला बाबाजी आपको कहाँ जाना है? तो त्याला मी सांगितलं असं असं कामदार हॉस्पिटल वहाँ है, चलो ना मैं आपको छोड़ता हूँ, मुझे वहीं जाना है. बसलो त्याच्या मागे. मग तो विचारत होता कुठून आलात काय. आणि त्यांनी नेऊन मला हॉस्पिटलच्या दारात सोडलो 9 किलोमीटरवर. आतमध्ये गेलो. प्रचंड गर्दी होती पेशंटची. तर सगळा अवतार बघून त्या बाईने विचारलं, खालचे जे रिसेप्शन, क्या हो गया, कहाँ जाना है. म्हटलं ऐसे ऐसे पाव दुख रहा है, परिक्रमावासी हूँ. मग त्यांनी सांगितलं. मग ते म्हणे मैं बोलती हूँ डॉक्टर साहब को. मी सांगितलं अपॉइंटमेंट मी घेतली आहे. मग त्यांनी लगेच मला आत बोलवलंच. मग त्यांनी आत बोलवलं, विचारलं काय झालं आहे. म्हटलं असं असा पाय दुखतोय, काय करता, म्हणजे क्या कर रहे हो. म्हटलं मैं परिक्रमावासी हूँ. ते म्हटल्यावर त्या माणसाने नमस्कार केला. हो म्हणजे तो अब्जाधीश माणूस, त्या हॉस्पिटलचा मालक, प्रचंड मोठं हॉस्पिटल. मी तिथं माझ्या डोळ्यात पाणी आलं माहिती आहे की आपली लायकी नसताना माई आपलं एवढं हे करते, कौतुक करते. तर मग त्यांनी सगळं बघितलं हे ते म्हणाले एक्सरे घ्यायला लागेल. आणि त्यांनी एक्सरेच्या कागदावर लिहून गेलं नो चार्जेस.
एक्सरे डिपार्टमेंटला गेलो तर तिथं गर्दी होती. मग मी बाहेर बसून राहिलो. तर एक अर्धा तास झाला आणि डॉक्टरांची असिस्टंट बाहेर आली की वो परिक्रमावासी आया तो उनका क्या हुआ. तर त्यांनी दिलं इधर भीड आहे, उनको पहिले ले लो. मग त्यांनी एक्सरेला आतमध्ये घेतलं, एक्सरे घेतला. मग तो घेऊन मी गेलो डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये. त्यांना दाखवलं, त्यांनी बघितलं. मग ते मराठीतनं बोलायला लागले. मला आश्चर्य वाटलं. तर ते म्हणाले, कामदार आम्ही मुळात महाराष्ट्रातले, ते म्हणाले. आणि मग ते म्हणाले, तुम्हाला फ्रॅक्चर झालेलं आहे, तर तुम्हाला इथं प्लास्टर घालून 6-7 आठवडे राहायला लागेल. तर म्हटलं मला हे शक्य नाही हो, इथं राहणं काहीच हे नाही आहे. तर म्हटलं तुम्ही काही व्यवस्था करू शकाल का, म्हणजे मला टेम्पररी काही रिलीफ देऊ शकाल का. तर पेनकिलर दिली त्यांनी, इंजेक्शन्स दिली, औषधं स्वखर्चाने सगळी स्वतःची औषधं दिली, क्रेप बँडेज दिलं, ते नीट बांधून दिलं. आणि म्हणाले आता तुमची मर्जी, चालायचं पुढे का काय करायचं. नाही म्हटलं, तुम्ही सांगताय की फ्रॅक्चर आहे आणि चालणं हे एकमेव आहे की ज्याच्यावर आपण परिक्रमा करतो. जर माहिती आहे मी 7 आठवडे चालूच नाही शकणार तर उगाच हट्ट का करायचा. मग मी मुलाला फोन केला की असं असं झालं आहे. मी त्याला डॉक्टरांच्या रिपोर्ट्सचे फोटो पण पाठवले. मग आम्ही नेटवर बस हे ते बघितली, ते काय अवेलेबल नव्हतं. ट्रेन बुकिंग सगळी होती. मग एवढ्यात मुलाचा परत फोन आला की फ्लाईट अवेलेबल आहे, तर ते 5चं फ्लाईट आहे, पण तुला चेकिंग 3ला करायला लागेल. तर तू आत्ता कुठे आहेस म्हणजे. तर मी म्हटलं इथून मी ज्या आश्रमात थांबलो आहे तिथून मी 9 किलोमीटरवर आहे आणि तिथून विमानतळ 25 किलोमीटर लांब आहे. तर म्हटलं बापरे. म्हटलं मी प्रयत्न करतो पोचायचा, तू बुक कर. त्यांनी तिकीट पाठवलं. म्हटलं तो म्हणाला पोचायची जबाबदारी तुझी. म्हटलं मी मनात म्हटलं माझी कुठली रे बाबा, माई बघते माझ्याकडे. मग मी समोर एक स्टॉल होता, पहिलं तिथं खाऊन घेतलं कारण औषधं घ्यायची होती. एक रिक्षावाला आला, त्यालाही विचारलं, त्याने नाही सांगितलं नेहमीप्रमाणे. मग एक दुसरा रिक्षावाला आला, तो म्हणा कहाँ जाना है. मग त्याला म्हटलं गीताधाम आश्रम जाना है. मग बसलो. मग त्यांनी विचारलं कहाँ से आहे. म्हटलं परिक्रमा महाराष्ट्रच आहे. आणि तो मराठीतनं बोलायला लागला. तो मुळात वर्ध्याचा, त्याचे वडील वगैरे, त्याचा जन्म वर्ध्याचा आणि मग तो MP मध्ये आलेला. तर त्याला फार आनंद झाला की तो मला म्हणजे खूप वर्षानंतर मी मराठीतनं असं कोणाशी तरी बोलतोय. तो अगदी मनमोकळं बोलत होता. तर त्याला मी विचारलं की गीताधाम आश्रमात सामान आहे माझं, ते घेऊन मला परत विमानतळावर जायचं आहे, तर तू येऊ शकशील का. हा म्हणलं येऊ नाही. तर म्हटलं पण माझं म्हटलं चेकिंग 3चं चेकिंग आहे म्हटलं, मला आतमध्ये चेक इन करायचं आहे. जाएंगे कोई बात नाही. मग तो थांबला. मी सामान आणलं, घेतलं, त्या व्यवस्थापकांना भेटलो, त्यांना सांगितलं असं असं. त्यांनी मला ब्लँकेट दिलं होतं रात्री, ते त्यांना परत दिलं आणि म्हटलं असं असं कंडिशन आहे. आता म्हटलं मी इकडनं परत निघतोय. नमस्कार केला त्यांना, बाहेर आलो, रिक्षात बसलो आणि त्यांनी मला 2:15लाच विमानतळावर सोडलं तिथं. त्यांनी हे खूप म्हणजे यात मला जाणवलं काय माहिती आहे का, म्हणजे आता एरवीसुद्धा आपण प्रवासाला जातो तर किती प्लॅनिंग करायला लागतं आपल्याला. एक बस, दुसरी बस, तिसरी बस, तुम्ही तिथून येता, डॉक्टरची अपॉइंटमेंट काय मिळते, लोक तुम्हाला घेऊन जातात. या न अविश्वसनीय गोष्टी आहेत आपल्यासाठी आणि त्या मिळतात हेच आश्चर्य वाटतं. माहिती की हे कसं काय, म्हणजे आपली लायकी नसताना या गोष्टी आपल्याला मिळत आहेत. म्हणजे काय म्हणता येईल की मन भरून येतं. खरंय. आणि म्हणजे सकाळी 7ला मी माईची प्रार्थना करत होतो की तू बघ आता इथून कसं करायचं. आणि 7:30ला मी मुंबई एअरपोर्टला लँड झालेलो होतो. संध्याकाळी 12 तासातली ही गोष्ट आहे. मग मुलगा न्यायला आला, मग सामान सगळं करत घरी आलो 10:30ला. मग दुसऱ्या दिवशी आमच्या डॉक्टरांना भेटलो, म्हणजे जे मग ऑर्थोपेडिककडे त्यांनी पाठवलं. त्यांनी चेक केलं, परत एक्सरे. ते म्हणाला जे सांगितलं आहे ते बरोबर आहे, तर प्लास्टर घालू का. म्हटलं प्लास्टर न घालता काय करता येईल. मी समजा हे बँडेजच लावलं तर. तो बोला जबाबदारी तुमची, घराच्या बाहेर नाही पडायचं. म्हटलं नाही पडणार. त्याप्रमाणे 1.5 महिना पूर्ण रेस्ट घेतली. पण असा प्रवास झाला. तर त्यामुळे मी याला परिक्रमा नाही म्हणत, याला मी नर्मदा मैयाचा मिळालेला सहवास म्हणतो. एवढंच म्हणाल की परत जर कधी तिने संधी दिली तर मिळालं परत जायला तर आनंद आहे. तर प्रयत्न केला, बघू. पण आता कसं आहे माहिती आहे का की म्हणजे परिवार, आपण घरचे लोक कसे सगळे कौतुक करतात तसं या परिवाराचं आहे की आपल्या माणसाचं जरी म्हणजे शाळेत फेल जरी झाला तरी त्या मुलाचं कौतुक करतात बघा, तसं सगळे हे कौतुक करतात. नाही कारण का मुळात हे ठरवणं, डोक्यात येणं आणि ही हिंमत करणं हे सुद्धा खूप मोठं आहे ना. अजूनपर्यंत आपल्यातलं कोणी केलेलंच नाही हा विषय. आणि दुसरी गोष्ट, जरी तुम्ही म्हणत असलात आपली लायकी नाही,
तरी सुद्धा ही जेवढी सगळ्या लोकांची मार्गदर्शन मिळत गेली, तुम्ही तेवढा टप्पा केलात पूर्ण, म्हणजे तुम्हाला काहीतरी खेचून घेतंय, पेक्षा ओढून ती घेतंय. महाराजांची कृपा आहे माहितीये, म्हणजे ते करतायत. तेवढी ते तरी नसताना सुद्धा, कारण मध्ये एका ठिकाणी वाचलं की दत्तगुरू महाराज जे आहेत ना, एकदा तुमचं बोट धरलं ना की ते सोडत नाहीत आणि ते पिढ्यानपिढ्या नाही सोडत म्हणतात. आता माहित आहे धरलंय बोट. महाराजांचीच कृपा आहे म्हणून सगळं चालू आहे. खरी गोष्ट आहे. अदरवाईज ह्या आत्ताचे जे काही चालू आहे जगामध्ये, त्याच्यातून योग्य मार्ग मिळणं, योग्य संगत मिळणं खूप अवघड आहे. खरी गोष्ट आहे. ही महाराजांची कृपा आपल्या परिवारावरती आहे. आणि खरं तर या परिवारामुळे म्हणजे गिरनारची दर्शनं, गिरनार म्हणजे खूप अशक्यबाह्य प्रवास आहे माहिती आहे. हे आता हे खूप वेळेला जातात त्यामुळे कदाचित त्यांना वाटत नसेल, पण पहिल्यांदा जेव्हा आम्ही गेलो ना तर आम्ही भारावून गेलो होतो. आणि एरवी ना माझ्या मिसेसला ती एक 20 मिनिटं सुद्धा चालू शकत नाही अखंड, दम लागतो, विकनेस आहे. तर गिरनारला पहिल्यांदा ती आली तर तिच्यात हिंमत होत नव्हती कसं हे करायचं. तर जसं आदल्या दिवशी आपण पहिल्या पायरीवर प्रार्थना करतो की महाराज तुम्हीच घेऊन जा, आम्ही शरण आलो पूर्णपणे, तर त्याप्रमाणे आम्ही तिथं दुसऱ्या दिवशी रोपेनी गेलो, उतरलो बाहेर. आणि नेहमीप्रमाणे आपण जेव्हा तिथं धुनी असते तेव्हाच जातो, तर धुनी 9ची होती. तर आम्ही रोपेतनं साधारण 7-7:30ला उतरलो तिथं. तर आता म्हटलं आपल्या गतीने आपण कसं जाणार. मी उड्या मारत गेलो असतो, पण मला तिच्याबरोबर तिला धरून सावकाश न्यायचं होतं. आता म्हटलं फक्त एकच, दादाने सांगितलं होतं की फक्त नामस्मरण करत जायचं. आम्ही फक्त नामस्मरण करत होतो. 7:20ला आम्ही निघालेलो. धुनीच्या बाहेर आम्ही 8:40ला धुनीच्या बाहेर होतो. तुम्हाला मधल्या त्या पायऱ्या माहिती आहेत कशा आहेत त्या. आणि नॉर्मल माणसासाठी हे नाहीये, पण ती पण आली. मग हे एकदा झालं. तर आम्ही गिरनारवरनं आलो ना तर आम्ही वेगळ्याच जगात वावरत होतो. आल्यानंतर आम्हाला काही सुचत नव्हतं. मग ती तर म्हणाली की आता मला गिरनारचं दर्शन झालं ना, यापुढे मला काही नाही आयुष्यात मिळालं तरी चालेल. पण परत दुसऱ्यांदा योग आला पुढच्या वर्षी जानेवारीमध्ये. आणि त्या वर्षी सगळं रोपे वगैरे सगळं बुकिंग इकडनं केलेली होती. सोमनाथला आम्ही गेलो आणि तिथं मेसेज आला रोपवेचा की हवा प्रचंड आहे त्यामुळे रोपवे बंद आहे. आम्ही सांगू नाही शकत उद्या कधी सुरू होईल. सकाळी आम्ही आपल्या आशेने गेलो की होईल रोपवे सुरू. 6-6:30-7ला गेलो, त्यांनी सांगितलं रोपवे नाही होणार सुरू. मग रोपवेवरनं परत चालत आम्ही चढवावा हनुमानच्या इथं आलो, प्रार्थना केली, बसलो. मिसेसला म्हटलं काय करायचं, आपण जायचं की नाही. तेवढे नाही, आता इथं आली तर मी जाणार, जे काय व्हायचं ते होऊ दे, बघू म्हटलं तुझ्या गतीने. प्रार्थना केली महाराजांची परत आणि आम्ही निघालो वर हळूहळू चालत. ते वर पोचायला आम्हाला संध्याकाळचे 5 वाजले. आणि म्हणजे दादा तिथं वरच पायऱ्यांवर खालती तिथं आपलं जे कमान आहे तिथं बसलेले होते. तिथून वर गेलो दर्शन. तर मंदिर बंद होतं कारण त्यांनी सांगितलं त्या दिवशी एक तर रोपवे बंद होता आणि 5:30ला त्यांनी बंद करून साफसफाई आत करत होते. तर अर्धा-पाऊण तास त्यांनी बाहेर बसवलं. म्हणजे ते तर विलक्षण वाटलं. महाराजांच्या पायरीवर अर्धा-पाऊण तास बसायला मिळतंय. एरवी म्हटलं दर्शन नाही मिळत. मग बसून काय नाही, स्तोत्र म्हटली, आणखीनही 2 जण होते, फार छान म्हणणं झालं. आणि मग आतमध्ये दर्शनही निवांत झालं, पण माणसंच नव्हती कोणी. मग खालती आलो, प्रसाद घेतला, मग तिच्यासाठी डोली केली, डोलीने उतरलं. मग मी आणि दादा आम्ही गप्पा मारत खालती निवांत उतरलो. ते दुसऱ्यांदा झालं. परत गेल्या वर्षी तिसऱ्यांदा झालं गिरनार. म्हणजे महाराज त्यांच्या कृपेवर आपण तरतो माहिती आहे. तर केवळ परिवारामुळे या सगळ्या गोष्टी मिळाल्या खरं सांगायचं तर. म्हणजे ज्याच्या शोधात होतो, म्हणजे हे जे नामस्मरणाचे उपक्रम झाले किंवा आपण वाचन जे करतो जाऊन त्या ठिकाणी, तर हे खरोखर म्हणजे याच्यामुळे हे शक्य होतं की लाईक माइंडेड पीपल जेव्हा ते एकत्र होतात तेव्हा काहीतरी चांगलं त्यातनं सृजन होतं. तर तसं झालं खरोखर. आणि काय मागायचं तर सेवाच मागायची ना, सेवाच मागायची. आणखीन काय मागायचं, सेवा करून घ्या. हे आता ठीक आहे, तुम्ही हे साधारण किती 30-35% वगैरे तरी पूर्ण केलं? जवळजवळ मी बघितलं तर साधारण 600 किलोमीटर चाललो मी. खूप झालं. आणि हे असं झालेलं नंतर मग उदयनजींना वगैरे सगळ्यांना कळवलं? आल्यावर मी त्यांना कळवलं त्यांना की असं असं झालंय. ते म्हणाले नर्मदा माईची इच्छा, यापुढे आपण काही बोलू नाही शकत, प्रयत्न करा, बघू पुढे काय होईल ते.
त्या परिक्रमेत मिळालेला अनुभव जास्त महत्त्वाचा तो आहे. महत्वाचा आहे. तो आनंद, ते समाधान, ते याच्यावरनं माझे सासरे एक गोष्ट सांगायचे, ते मला थोडे आउट ऑफ द ट्रॅक जाऊन सांगावीशी वाटते. ते गोष्ट अशी सांगायचे की एक फकीर होता, मुसलमान फकीर. तो कायम अल्लाची प्रार्थना करायचा मोठ्याने गावामध्ये, की अल्लाह दर्शन दो, अल्लाह आओ. आणि गावकरी हसायचे, हा काय वर्षानुवर्ष तेच म्हणतोय. एक दिवस त्याला वरून आकाश आवाज येतो, तुम्हारी ये मंजूर नाही आहे. हम्म. तर त्यावर आसपासचे लोक सगळे हसायला लागतात आणि फकीर नाचायला लागतो. त्याला विचारतात काय झालं. तो म्हणाला माझा आवाज तर पोहोचला त्याच्यापर्यंत. त्यांनी नाही सांगितलं तर गोष्ट निराळी, आवाज पोचला आवाज आणि तर तिकडनं पोचला. पण प्रतिक्रिया दिली. याचा गर्भितार्थ असा आहे की होतं काय आपल्याला काय मिळालंय याच्यापेक्षा काय नाही मिळालं ना आयुष्यामध्ये, हे आपण मॅग्निफाय करत असतो. कुठल्याही गोष्टींमध्ये, आपल्या दैनंदिन ऐहिक जीवनात, सगळ्याच गोष्टींमध्ये. मग आपल्या लक्षात नाही येत की जे मिळालंय त्याचा आनंद आणि त्याचं मोल किती. तर खरं सांगायचं तर हे शिकायला मिळालं परिक्रमेमध्ये. आणखी काय बोलू. पण मग आता सुद्धा ते मी तेव्हा संकल्प केलाय, आता ही खंडित झालेली आहे, तर आता सुद्धा मग काहीतरी पथ्य असतील ना पाळायची. तर हा तर मी सकाळ संध्याकाळ रोज माईची आरती, हे सगळं म्हणजे प्रार्थना, ते सगळं जे चाललंय ते चाललंच आहे. चालूच आहे. काय होतं माहितीये का, तुम्ही मी तर म्हणजे महिन्या सव्वा महिन्यात परत आलो. विचार करा, जे 5-6 महिने राहून येतात, तुम्ही ना वेगळ्या जगामध्ये असता. येता तेव्हा तुम्ही तसे नसता म्हणजे. आणि तसं खरं तर व्हायला पाहिजे. म्हणजे पूर्वीचं आपण आणि नंतर त्याच्यामध्ये आपण आपल्या बदल झाला पाहिजे. बरोबर. चला, एक एक पायरी पार करत करत आपण इथपर्यंत आलोय. आता ह्याच्या पुढच्या पायऱ्या पण अशाच उमेदीने आणि उत्साहाने पार करूया. आणि एक एक आपली शिखरं जी असतील आपली, ती आपण गुरुशिखरं पार करूया, म्हणजे पोचूया गुरुशिखरापर्यंत. आणि काय तेच म्हणलं तसं एक एक पायरी आहे, एक एक पायरी चढायची, कधी ना कधी तरी आपल्याला मिळेल कधी ना कधी. निदान आपण राईट पाथवर आहोत. कसं आहे माहितीये का, आपण सगळे सामान्य लोक आहोत माहितीये. म्हणजे रोजचे आपले काय म्हणता येईल, रोजची स्ट्रगल्स आपली लाईफ मधली, हे ते करून आपण वेळ काढून हे करतो. पण निदान एवढं आपल्याला कळतं की चला असं आहे की त्या योग्य मार्गावर आपली वाटचाल चालू आहे. निदान एवढं तर समाधान आपल्याला मिळतं. हळूहळू प्रयत्न करत राहायचे, मार्गापर्यंत आपण जाऊ पुढे. आपण काही ठरवण्यापेक्षा ते ठरवतील. आणि ते त्यांनी धरले ना बोट, तुम्ही म्हणताय तसं, ते कायदे करून घेतील. आपण फक्त तो एक भाव ठेवूया की हा बस मला धरलेला आहे माझ्या गुरु. खरी गोष्ट आहे. गुरुदेव नर्मदे. पण दाते साहेबांकडून त्यांचे अनुभव ऐकलेले आहेत. खरं म्हणजे आपल्याच परिवारामध्ये आपल्याच माणसांचे आभार मानायचे नसतात, पण त्यांचा जो काही प्रयत्न आहे त्याला जोड आपल्या त्याच्या आशीर्वादांची घ्यायच्यासाठी आपण हा जो कार्यक्रम आयोजित केला, त्यासाठी परिवारातर्फे एक छोटीशी भेट त्यांना परिवारातर्फे त्यांना देत आहे. ओपन करून घ्या. अरे वा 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 वा, क्या बात आहे. नर्मदा मैया आहे. सुंदर आहे ना, बघून पण शांत वाटतं मनाला. एक टेंबे स्वामींचं निरांजन स्तोत्र आहे, नर्मदा निरांजन स्तोत्र. फार सुंदर आहे, शब्द विलक्षण आहेत, फार सुंदर वर्णन आहे त्याच्यात. छोटंसं आहे, 3 कडव्याचं. ते म्हणतो, जय जय नर्मद ईश्वरी मेकल संजाते, निराजयामी नाशित तापत्रे जाते, वारित संस्कृती भीते, सुरवर मुनिगीते, सुखदे पावन कीर्ते, शंकर तनुजाते, देवापगाधी तीर्थे, दत्ताग्र्य कुमर्थे, वाचा मगम्य कीर्ते, जलमय सन्मूर्ते. जय जय नर्मद ईश्वरी मेकल संजाते, निराजयामी नाशित तापत्रे जाते, नंदनवन समतीरे, स्वादू सुधानीरे, दर्शित भवपरतीरे, दमितांत कसारे, सकल क्षेमाधारे, वृत्त पारावारे, रक्षास्मानति घोरे, मग्नान संसारे. जय जय नर्मद ईश्वरी मेकल संजाते, निराजयामी नाशित तापत्रे जाते, स्वयेश पावित जीवे मामुद्धर रेवे, तिरंते खलु सेवे त्वयि निष्ठित भावे, कृत दुष्कृत दौदावे, त्वत्पद राजीवे,
तारक यमे तिजवे भक्त्या ते सेवे जय जय नर्मद ईश्वरी मे कल संजाते निराजयामी नाशित तापत्रय जाते इति श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी विरचितम श्री नर्मदा माता निरांजन स्तोत्रम संपूर्ण नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर